नमस्कार, कोकण 7 लाईव्हच्या या खास वेदर रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत। जागतिक हवामानात सातत्याने बदल होतोय, त्याचे परिणाम गोवा आणि कोकणातही सातत्याने पाहायला मिळतात। आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात आज गोव्यात हवामानाची काय स्थिती आहे। गोव्यात आज अंशतः ढगाळ वातावरण आहे। हवेतील ह्युमिडिटी ही तब्बल 68% पोहोचली आहे। तर गोव्यातलं तापमान 32°C आहे। यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे। तर वाऱ्याचा वेग ताशी 18 किलोमीटर इतका राहील असा अंदाज आहे। त्यानंतर येऊया थेट सिंधुदुर्ग जिल्ह्यात। सावंतवाडीत सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं। शहरात सकाळी धुकंही पडलं होतं। सावंतवाडीचं तापमान 24 ते 37°C या दरम्यान राहील। पावसाची शक्यता नाही, मात्र उकाड्याचा मोठा त्रास सहन करावा लागणार आहे। वाऱ्याचा वेग ताशी 15 ते 25 किलोमीटर इतका राहील। कुडाळ शहराचं तापमान 24 ते 37°C दरम्यान राहील। वेंगुर्ला इथं तापमान 26 ते 33°C इतकं राहील। मालवणात तापमान 31 ते 33°C इतकं राहील। तसंच वातावरण अंशतः ढगाळ राहील। देवगड तालुक्यात तापमान 32 ते 38°C इतकं राहील। कणकवली तालुक्यात 32 ते 39°C पर्यंत उच्चांकी तापमान असेल। तसंच वैभववाडी तालुक्यातही 32 ते 39°C पर्यंत तापमान असेल। त्यानंतर आता रत्नागिरी इथं आजचं तापमान 33 ते 34°C इतकं तापमान राहील। रायगड जिल्ह्यात 29 ते 37°C इतकं तापमान असेल। तर पनवेल नवी मुंबईत 36 ते 41°C इतकं तापमान असेल। पालघरमध्ये 33 ते 36°C इतकं तापमान असेल। ठाण्यात 35 ते 40°C इतकं तापमान असेल। मुंबईत 34 ते 36°C इतकं तापमान असेल। आज बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण दिसतंय। पावसाची शक्यता अजिबात नाहीये, मात्र वाढत्या तापमानापासून स्वतःचं आरोग्य जपण्याची काळजी आठवणीनं घ्या आणि पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।